Hello students, in this first lecture of our MCOM part 2nd semester 4th business administration paper 7, title is recent advances in business administration. In this we are going to study unit 1st, which is based on contemporary issues in business administration. So today we are going to discuss on change management. So let's start. First, we are going to see the concept of change management. Change management is a systematic approach to dealing with the transition or transformation of an organization's goals, process or technologies. The purpose of change management is to implement strategies for effective change, controlling change, and helping people to adapt to change. बदल हा निसर्गाचा नियम आहे. कोणतीही संस्था या नियमास अपवाद नसते. म्हणूनच दीर्घकाळापर्यंत संघटना अस्तित्वात राहावी व वृद्धिंगत व्हावी यासाठी व्यवस्थापनाला या बदलांना तोंड देण्यासाठी जे बदल करावे लागतात त्यास बदलाचे व्यवस्थापन असे म्हणतात. So as organizational changes in the agile workplaces happen daily, change management teams have become crucial performance drivers for many companies. आणि यासाठीच बरीच लवचिकता, दूरदृष्टी, नवीन तंत्रांचा स्वीकार व विकासाची तयारी व्यवस्थापनाकडे असावी लागते. Let's see the definition of change management. Change management is a systematic approach that includes dealing with the transition or transformation of organizational goals, core values, processes or technologies. After that, we are going to discuss the significance of change management. Change management is important for several reasons. There are two types of reasons, that is external factors and internal factors. पर्यावरणातील काही विशिष्ट घटक या बदलाला कारणीभूत असतात. हे घटक अंतर्गत किंवा बाह्य असू शकतात. तर चला आपण हे घटक सविस्तर पाहूया. सो फर्स्ट इज एक्सटर्नल फॅक्टर्स. एक्सटर्नल फॅक्टर्स प्ले अ बिग रोल इन ऑर्गनायझेशनल चेंज. Globalization and the rapid developments in new digital solutions are forcing organizations to respond. Ignoring such external factors is likely to jeopardize your organizational success. If I want to give the example, the best example is Nokia company. Nokia was once the biggest mobile phone company in the world, but it almost went out of business. That's because it did not keep up with changes in mobile technologies. As a result, Nokia's product did not appeal to consumers and its market share rapidly declined. इथे मी नोकिया कंपनीचं एक उदाहरण दिलेलं आहे. नोकिया कंपनी पास्ट इयर्समध्ये, म्हणजे जर आपण काही वर्ष बॅक पाहिलं तर नोकिया कंपनी खूप मोठी कंपनी होती मोबाईल कंपनीच्या सेक्टरमध्ये, पण नंतर एकदमच ही बाहेर पडली. का? कारण नोकिया कंपनीने जे नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत होते त्या तंत्रज्ञानानुसार स्वतःच्या कंपनीमध्ये कुठलाही बदल करून घेतला नाही आणि त्यांनी बदल न स्वीकारल्या कारणाने नोकिया कंपनी ही आपोआपच स्पर्धेच्या क्षेत्रातून बाहेर पडली. सो दीज आर द एक्सटर्नल फॅक्टर्स. The next significance of change management is making ideas succeed. Many organizations use change management methodologies to enable ideas to succeed. Working alongside project managers who deliver new capabilities into an organization, change managers and change agents help ensure staff are able to fully utilize the new capabilities. आजच्या घडीला प्रत्येक सेक्टरमध्ये इनोव्हेशनला फार महत्त्व आहे आणि त्या इनोव्हेशनसाठी नवनवीन योजना किंवा नवनवीन आयडियाज खूप महत्त्वाचे ठरतात. तर यासाठी सुद्धा
चेंज मॅनेजमेंट हे फार महत्त्वाचं आहे टू मेकिंग आयडियाज सक्सेस. आफ्टर दॅट द थर्ड सिग्निफिकन्स इज अनेबलिंग क्रॉस फंक्शनल चेंजेस. ऑलमोस्ट एव्हरी फंक्शनल युनिट विद इन अ मॉडर्न ऑर्गनायझेशन रिलायज ऑन चेंज मॅनेजमेंट टू अनेबल इट टू अलाइन द चेंज प्लॅन टू द बिझनेस ओव्हरऑल स्ट्रॅटेजी, इम्प्रूव इंटरनल अँड एक्स्टर्नल सर्व्हिसेस अँड रिक्वेस्ट, ट्रॅक द रिझॉल्व इश्यूज. वेगवेगळ्या क्रॉस फंक्शनिंगसाठी सुद्धा चेंज मॅनेजमेंटचा वापर केला जातो. बऱ्याचदा बिझनेसला आपापले जे काही स्ट्रॅटेजीज आहेत त्या स्ट्रॅटेजीजला पूर्णपणे बदलावे लागतात. कधीकधी इंटरनल आणि एक्सटर्नल सर्व्हिसेस हे सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट आणावे लागते. त्यासाठी सुद्धा चेंज मॅनेजमेंट तितकंच गरजेचं आहे. आफ्टर दॅट द नेक्स्ट सिग्निफिकन्स इज एंगेजिंग पीपल विथ द चेंज प्रोसेस. अ की पार्ट ऑफ मॅनेजिंग चेंज इन अन ऑर्गनायझेशन इज टू एंगेज दोज पीपल अफेक्टेड बाय अ चेंज इनिशिएटिव्ह. स्टाफ विल बी इन्वॉल्व इन द चेंज प्रोसेस इव्हेंच्युअली. Therefore, communicating and engaging with staff about a change plan early helps lay the groundwork for its later success. Change management म्हणजे बदलांचे व्यवस्थापन करायचं असेल तर सगळ्यात पहिले आपल्या बिझनेसमध्ये बदल घडून आणण्यासाठी जे काही बदल आपल्याला करावायचे आहे त्याच्यामध्ये आपल्या काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच त्या या चेंजला ते ॲक्सेप्ट करतील, स्वीकारतील आणि त्या पद्धतीने ते बदल घडवून आणतील. त्यासाठी चेंज मॅनेजमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. आफ्टर दॅट द नेक्स्ट इज प्रिपेरिंग फॉर ऑर्गनायझेशनल ट्रान्झिशन. चेंज मॅनेजर्स आर ऑफन अपॉइंटेड टू मेक ऑर्गनायझेशनल चेंज गो स्मूथली. दे यूज चेंज मॅनेजमेंट मॉडेल्स टू मेक चेंजेस सच ॲज रिस्ट्रक्चरिंग जॉब रोल्स, रिस्ट्रक्चरिंग बिझनेस प्रोसेसेस, इम्प्लिमेंटिंग न्यू टेक्नॉलॉजी. बऱ्याचदा जे चेंज मॅनेजर्स असतात ते चेंज म्हणजे बदल एकदमच न घडून आणता हळूवारपणे एक एक स्टेप ते बदलाकडे जात असतात. त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या चेंज करण्याच्या उद्देशाने पुढे जातात. जसं की रिस्ट्रक्चरिंग जॉब रोल्स आहेत म्हणजे काही काम करण्याची जी काही पद्धत आहे ती बदलणे, किंवा काम करण्याच्या बिझनेसच्या एखाद्या प्रोसेसला म्हणजे प्रक्रियेला बदलणे, किंवा नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करणे किंवा नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करणे. त्यानंतर द नेक्स्ट इज डिक्रीजिंग रेझिस्टन्स टू अ चेंज इनिशिएटिव्ह. रेझिस्टन्स इज इनइव्हाइटेबल इन एनी चेंज इनिशिएटिव्ह बिकॉज पीपल ऑफन फाइंड इट अनसेटलिंग बीइंग आस्क्ड टू वर्क इन न्यू अँड डिफरंट वेज. So, change managers can often expect a denial reaction from staff. एक सारखेच पद्धतीने जर आपण वर्षानुवर्ष काम करत राहिलो तर कदाचित जसं मी मागे तुम्हाला नोकियाचा एक्झाम्पल दिला त्या पद्धतीने आपली कंपनीसुद्धा बाहेर पडू शकते स्पर्धेच्या. त्यासाठी आपल्याला तांत्रिक जे काही विकसित झालेलं आहे, तंत्रज्ञान जे विकसित होतं त्या पद्धतीने आपल्याला सुद्धा बदल स्वीकारणे आणि त्या पद्धतीने बदलानुसार आपल्या बिझनेसची प्रक्रिया बदलणे गरजेचं असतं. आफ्टर दॅट इम्प्रूव्हिंग परफॉर्मन्स अँड प्रोडक्टिव्हिटी. वेन अन ऑर्गनायझेशन अडॉप्ट्स इम्प्रूव्ह वेज ऑफ वर्किंग इट टेंड्स टू इन्क्रीज प्रोडक्टिव्हिटी. ॲट द सेम टाइम इट इन्करेजेस इनोव्हेशन. As a result, it guarantees improved performance and places an organization in a healthier environment, better able to succeed. जर आपण बदल स्वीकारला नाही तर आपली कंपनी स्पर्धेत टिकू शकणार नाही. आणि आपल्याला वर्षानुवर्ष बिझनेस करायचा असेल तर आपल्याला बदलानुसार स्वतःच्या कंपनीला बदलणं महत्त्वाचं आहे. आपण जर का बदलाचा स्वीकार केला आणि वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज जर आपल्या बिझनेसमध्ये आपण आणल्या तर त्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आपण आपली जी प्रोसेस आहे बिझनेसची ती प्रोसेस इम्प्रूव्ह करू शकतो. त्यासोबतच आपली जी उत्पादन प्रक्रिया आहे किंवा उत्पादन क्षमता आहे, प्रोडक्टिव्हिटी आहे, तीसुद्धा आपण इन्क्रीज करू शकतो. ज्याच्यामुळे आपलं बिझनेस हे बिझनेसमध्ये टिकाव धरून राहू शकतो. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टू चेंज of a business as per the change management.
शेवटचं सिग्निफिकन्स आहे रिड्युसिंग कॉस्ट. वेन पॉझिटिव्ह चेंज इज अप्लाइड करेक्टली इट हेल्प्स टू रिड्यूस वेस्ट अँड देअर फॉर रिड्यूस कॉस्ट. इफेक्टिव्ह चेंज मॅनेजमेंट हेल्प्स अन ऑर्गनायझेशन मेक स्मार्ट चॉईसेस. इट इन्क्रीजेस प्रोडक्टिव्हिटी, डिक्रीजेस रिस्क अँड हेल्प्स टू इम्प्रूव द प्रॉफिटेबिलिटी ऑफ अन ऑर्गनायझेशन. दॅट्स वाय चेंज मॅनेजमेंट इज प्लेइंग व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन अवर डे टू डे बिझनेस. थँक्यू. आय होप यू गाईज गेट अंडरस्टँड द मीनिंग वेल ऑफ चेंज मॅनेजमेंट.